Why am I doing this? पुसाचा पूल केला हवा होता आता उलटा केला. Can I do this again? टिपिकल बेकरी स्मेल. तुला पण आणि भूक लागता. It is flaky, it is buttery. On every emotion I need to eat. I like food. Okay. It can be anything. माझं नाव पुण्याचे आहे त्यांना माझी मम्मी बघा कदंबा भसीचे दाटताली लोणचे. टिपिकल गोयकार. आमच्या रक्तान म्हाका दिसता खारे. खोबरे. आमकां आतां कळ्ळें एक सिक्रेट कळ्ळें की प्राजक्ता दिलकार आसता पेट सेव करता. आमगेर स्ट्रिक्ट वेज असता. ओके सोमार. But I make sure that I'm not there at home on Taste Buds on every Sunday, 10:30 a.m. and 7:30 p.m. only on Prudent.